ज्यांचा कॉस्ट्युम मेकअप चांगला आहे त्यांना आपण देतोय. आय फक्त लेडीजला देतोय का? एव्हरीवन, जेंट्स पण चालतील. ओके, तर विनंती करतो ना सगळ्या लेडीज जरा 2 मिनिट उभा राहाल प्लीज. सगळ्या लेडीज जरा जागेवरती उभे राहाल. लेडीज जरा जागेवरती उभे राहाल प्लीज. जागेवरती हो हो, तुला जायचं नाही. ऑल लेडीज या, ऑल लेडीज. आपण एक प्राइज देतोय जे सगळ्यात चांगलं नाव घेतलेलं आहे, आणखी चांगली साडी नेसून आलेलं आहे, चांगला कॉस्ट्युम आहे. काय काय जर थकलेले आहे कारण एनर्जी लेवल डाऊन झालेली आहे, हरकत नाहीये. आपण पहिलं प्राइज देतोय, आणखी पहिला प्राइज आपण त्यांना देतोय. मागे कोण नाही तुम्ही महापुरुष आहात. पहिलं प्राइज मॅडम या ना, ग्रीन साडी या प्लीज या. जोरदार टाळ्या. लवली कॉस्ट्यूम. प्राइज त्यांना देतो. बसून द्या हरकत नाही. थँक्यू. आता आपण जर जेंट्सकडे जाऊया, लेडीजकडे मी परत येतो. जर जेंट्सना विनंती आहे 2 मिनिटं जर उभे राहायचं प्लीज. एव्हरीवन फॉर 2 मिनिट्स. एव्हरीवन क्या बात आहे, एकदम दमदार दिसतात सगळे, एकदम टॅसिक. सर प्लीज या सर या. म्हणून सर प्लीज या. नाव विचारा. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. एव्हरीवन या. या क्या बात आहे. यांना बोलतात दोघांच्या मागे तिसऱ्याचा फायदा, काही न करता पण पाहिजे. हरकत नाही, आपण लेडीजकडे परत